हे बघा, हे अशा प्रकारे केलेलं आहे। हे बघा, हे सिल्कोट। मग हे अगोदरचे दिसतात कसे? हे बघा, धुळीचे लोट फुटताना दिसत आहेत। हे बघा, ही ग्रीड बघा, ह्याच्यावर सिल्कोट टाकलं, हे सिल्कोट टाकलं, हे सिल्कोट टाकलं। ही बघा रस्त्याची अवस्था। हे बघा, हे सिल्कोट टाकलं, हा पूर्ण चिपळूण गुहागर रस्ता आहे। हा बघा रस्ता, जो एक 100 फूट रस्ता जो त्यांनी झाडून साफ केला, तो रस्ता आहे हा। हे बघा, ही ग्रीड बाजूला करून ठेवले। हे बघा, यांनी रस्त्याचं सिल्कोट टाकलं, हे खड्डे कुठून आले? हे बघा, हे तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मी। हे बघा परिस्थिती काय आहे ती। हे बघा, ही वाळू अक्षरशः गटारात टाकले, त्या दिवशी झाडून वाळू गटारात टाकले। ग्रीड जी आहे, ग्रीडचा धुरला टाकला होता। हे बघा, आणि हा रस्ता साफ केला आहे, एक 100 फुटाचा रस्ता साफ केलेला आहे। चला, आम्ही म्हणतो तुम्ही सिल्कोट टाकलं आहे म्हणताय ना, मग हे पूर्वीचे जे हे गतिरोधक आहेत, हे का बुजले गेले नाहीत? हे बघा, ही बघा वाळू बाजूला गेलेली आहे। ही बघा वाळू बाजूला गेलेली आहे, ग्रीड इथे लोटून ठेवलेली आहे। हे अशा प्रकारे या रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे।